नागपुर पुलिस वॉलीबॉल स्पर्धा का आयोजन करने जा रही है ऑल इंडिया पुलिस स्पोर्ट कंट्रोल बोर्ड नई दिल्ली और नागपुर पुलिस के संयुक्त तत्वावधान से 72वीं अखिल भारतीय पुलिस वॉलीबॉल क्लस्टर स्पर्धा का आयोजन 26 फरवरी से 2 मार्च के दौरान पुलिस मुख्यालय में होने वाला है, जिसकी जानकारी पुलिस आयुक्त डॉक्टर रविन्द्र कुमार सिंघल द्वारा दी गई। गेम्स इथे होता है 72nd वॉलीबॉल क्लस्टर आणि या क्लस्टर मध्ये 6 खेळ आहे आणि ते ऑल इंडिया लेवलचे आहे। त्याच्यात सगळे देशामधले जे स्टेट्स आहे सगळे त्यांचे स्टेट्स पोलीस जे टीम्स आहेत त्यांचे रिप्रेझेंटेटिव्स, तसेच पॅरामिलिटरी फोर्सेस जे आहे त्यांचे पण, जसं CISF BSF त्यांचे पण खेळाडू याच्यात भाग घेणार आहेत। मग याच्यासाठी जवळपास 2200 आत्तापर्यंत नाव आलेले आहे, परंतु आम्हाला वाटतं की जवळपास 3000 लोक इथे येतील आणि त्याच्यात सध्या 37 टीम्सनी आपला नाव इथे आपल्याकडे दिलेलं आहे आणि 37 टीम्समध्ये जे आहे त्यांची जे लॉट्स पाडायचे ते लॉट्स पाडण्याचं काम आमचं चालू आहे। तसेच त्यांची राहण्याची व्यवस्था, बाकी इतर व्यवस्था, ते जेवणाची व्यवस्था असो किंवा इतर त्यांचे ट्रान्सपोर्टेशनची व्यवस्था असो, तर ही सगळी व्यवस्था ही आमचे वेगवेगळे आम्ही टीम्स तयार केलेले ज्याच्यात ओव्हरऑल सुपरविजनसाठी आम्ही बघतो आहे। आपले जॉईंट CP मॅडम आहे, तसेच आपले संजय पाटील जे ॲडिशनल CP ते पाहत आहे आणि त्याचसोबत जे झोनल DCPs आहे ते पण याच्यात इन्वॉल्व झालेले आहे। मग हे जे आहेत एक मोठे आपले शहरामध्ये स्पर्धा होती ऑल इंडिया लेवलची आणि याचे जे 6 गेम्स आहे ते कुठे कुठे होणार आहे ते आम्ही प्रेस रिलीजमध्ये सगळी माहिती दिलेली आहे। त्याच्यात व्हॉलीबॉल आणि हँडबॉल हे दोन आपण पोलीस हेडक्वार्टरमध्ये घेतो आहे, पण त्याच्या अगोदर जे इनॉग्रेशन सेरेमनी आहे ती पण आपले हेडक्वार्टर पोलीस हेडक्वार्टरमध्ये होणार आहे शिवाजी स्टेडियममध्ये। आणि या जे इनॉग्रेशन सेरेमनी आहे त्याच्यात महाराष्ट्राचे जे आपले ACS होम आहेत ती मॅडम येणार आहे आणि ती इनॉग्रेशन सेरेमनी 4 आपण ठेवणार आहे 29 तारखेला। आणि त्याच्यानंतर जे क्लोजिंग सेरेमनी आहे क्लोजिंग सेरेमनी आहे 2 तारखेला आणि ही हे जे सेरेमनी आहे त्याच्यासाठी माननीय उपमुख्यमंत्री साहेब आणि होम मिनिस्टर आदरणीय फडणवीस सर ते येणार आहेत आणि ते बाकी जे डिग्नेटरीज आहेत ते पण याच्यात येतील। तसेच हे कुठे कुठे होणार आहे आणि कोणती कोणती गेम्स याच्यात आहे ते मी तुम्हाला सांगतो। जसं व्हॉलीबॉल आणि हँडबॉल सांगितलं त्याच्यासाठी आपण 4 नवीन कोर्ट्स बनवलेले आहे आपले पोलीस हेडक्वार्टरमध्ये। तसेच योगा पण एक इव्हेंट आहे याच्यात आणि ती आपण अलंकार हॉल जो आहे पोलीस मुख्यालयाच्या तिथे आपण घेतो आहे। बास्केटबॉल पुरुष आणि महिला यांच्यासाठी आपण जवळपास 4 कोर्ट्स घेतलेले आहे, एक कोर्ट जर गरज नाही पडली तर आपण एक कोर्टमध्ये हे करू, म्हणजे 3 कोर्ट्समध्ये। ते बास्केटबॉल पुरुषांसाठी आपण शिवाजीनगर बास्केटबॉल मैदान आहे धरमपेठमध्ये तिथे आपण घेतो आहे आणि महिलांसाठी जे बास्केटबॉल आहे ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ मैदानावर घेणार आहे। तसेच टेबल टेनिसची जे स्पर्धा होणार आहे ते आपण घेतो आहे विभागीय क्रीडा संकुल आहे मानकापूरला तिथे। आणि तसेच सेपाक टेकरा ही एक जे गेम आहे साऊथ ईस्ट एशियामध्ये फार पॉप्युलर आहे ही गेम, ती गेम आपण विभागीय क्रीडा संकुल मानकापूरला घेणार आहे। तर ह्याच्यात जे टीम्स आणि खेळाडू येणार आहे जसं मी सांगितलं त्यांची सगळी व्यवस्था आणि त्यांचे आपण हे करतो आहे आणि त्यांची आपण कुठे कुठे त्यांची व्यवस्था केलेली आहे ते आपण सर्वांना सांगितलेलं आहे टीम्सला। परंतु आपले इकडचे जे नागरिक आहे त्यांची माहितीसाठी आज मी आपल्याशी विनंती करतो आहे की आपणही आपले मार्फतीने जर आपण इतरांपर्यंत पोहोचलो लोकांपर्यंत पोहोचले आणि स्पेशली जे आपले युवा मंडळी आहे ती किंवा इतर लोक आहेत ते जर आले त्यांना पण एक इन्स्पिरेशन मिळेल की आपले शहरामध्ये असा होत आहे। तसेच ह्या गेम्समध्ये आपले भारताच्या जे रिप्रेझेंटेशन बाहेर
एशियाडमध्ये, कॉमनवेल्थमध्ये किंवा ऑलिम्पिक्समध्ये ज्यांनी केलेले असे खेळाडू पण याच्यात येणार आहे. कारण आपले जे टीम्स आहेत, जसं मी सांगितलं आपल्याला सेपाक टेक्रा, जे आपण नेहमी ते वो ॲट इंटरनॅशनल लेवलवर आपण जिंकतो, आणि एस एस बीची जी टीम आहे ती फार त्याची ते हे टीम पण येणार आहे, जे वन ऑफ द बेस्ट टीम्स आहे नॅशनली आणि इंटरनॅशनली. मग ही गेम काय आहे, कसे ते खेळतात, एक नवीन आपल्याला इथे दिसायला मिळेल, आणि एक चांगले खेळाडू कसे टीम वृत्तीने खेळतात, आणि कसे डिसिप्लिन्ड फोर्सेस जे आहे ते कसे, म्हणजे एक त्यांचे काम तो आहे युनिफॉर्ममध्ये ते करतात, परंतु जर खेळ आले तर त्या खेळामध्ये कसे ते पार्टिसिपेट करतात, कसे स्पर्धा जिंकण्यासाठी हे करतात, हे सगळं आहे. तसेच ज्याचे जे आपण लोगोज तयार केलेले आहेत, तो लोगो आपण बघू शकता, तो आमचा लोगो आहे. तसेच त्याच्यासाठी आपण बाकीची जे साहित्य वगैरे आहे ते आमची तयारी झालेली आहे, आणि हे आपला हे मास्केट जे आपण तयार केलेला तो आहे. इथे दिसतो आहे का? नाही ना, ते मागे हां, ते आपला मास्केट आहे. तर याचे स्पेशली आपण डिझाईन केलेले जे की आपले नागपूरमध्ये गेम होत आहे, तर संत्रा जो इथं इकडचा पॉप्युलर आहे तो. ह्याप्रमाणे ते सगळे जे येणार आहेत त्यांच्यासाठी मेडल्स, ट्रॉफीज, सर्टिफिकेट्स आणि इतर जे साहित्य ते पण आपल्याला सेंट्रल जी आमची असोसिएशन आहे त्यांच्याकडून आमच्याकडे येणार आहे, आणि ती सगळी आम्ही तशी व्यवस्था केलेली आहे.